वैशाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी स्वीट कॉर्न सोयाबीन राईस। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी एक बटाटा घेतला आहे बारीक चिरून, अर्धा कणीस मक्याचे दाणे घेतले, सोयाबीन घेतले, इथे एक गड्डी लसूण, 10-12 पानं कढीपत्त्याचे, थोडीशी कोथिंबीर आणि इथे भात शिजवून घेतलाय मी, आपला नेहमीचाच भात। इथे आपण फोडणी जिरं, लाल तिखट आणि हळद, हिंग हे एवढंच वापरणार आहे। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राइब करा आणि कमेंट्स मध्ये मला सांगा। कढईत मी तेल गरम करत ठेवलेलं, इथे आपण जिऱ्याचं 1 चमचा जिरं टाकणार आहे, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट। बटाटे इथे मी स्वच्छ आधीच धुवून घेतलेले, सोयाबीन व्यवस्थित पूर्ण पाणी काढून घ्यायचे आपल्याला। ते पण मी आधी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले। इथे मक्याचे दाणे, चवीनुसार मीठ आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया मंद गॅसवर। आता आपण चेक करून बघूया शिजलं का आपलं। हे बघा, बटाटा छान शिजलाय। नेहमी आपण पुलाव किंवा फोडणीचा भात त्यापेक्षाही वेगळा आहे हा भात, करून बघा नक्की। आता आपण भात टाकून घेऊया। तुम्ही जेव्हा ही रेसिपी कराल तेव्हा असं काही गरजेचं नाही आहे का ह्याच्यामध्ये बासमती राईस टाकायचं करून। तुम्ही आपला साधा भात टाकला तरी फार सुंदर चव येते सोयाबीन आणि मक्याचे दाणे घातल्यामुळे। कलर पण बघा किती सुंदर आलाय, छान मोकळा पण झालाय। आता आपला छान मिक्स करून झालाय। 2 मिनिटांसाठी पुन्हा झाकण ठेवूया आपण।
म्हणजे भाताला आपले चांगले मसाले लागतील. छान बघा मोकळा झालाय. इथे आता आपण चेक करूया आपला स्वीट कॉर्न सोयाबीन राईस. वाव, सुंदर कलर आलाय बघा. राईस आपला रेडी आहे. गॅस बंद करून सर्व करायला घेऊया. हा आपला इथे स्वीट कॉर्न सोयाबीन राईस तयार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा.